नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चालता बोलता अमेरिका या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। सध्याची परिस्थिती पाहता आपण एकमेकांना हे सांगत आहोत की स्टे हेल्दी अँड स्टे ॲट होम। सो हेल्दी राहायचं असेल तर अर्थातच आपली इम्युनिटी सिस्टीम रोगप्रतिकारक शक्ती स्ट्रॉंग असायला हवी। सो त्या दृष्टीने एक पर्याय आज मी तुमच्याशी शेअर करते। हा पर्याय असा आहे की आपला संपूर्ण स्वयंपाक आपण मातीच्या भांड्यामध्ये बनवू शकतो। सो माझ्याकडे ही 3 मातीची भांडी आहेत जे मी पुण्यातून आणली आहेत, कुंभारवाड्यातून। तर ही मातीची भांडी वापरण्यापूर्वी आपण थोडंसं माहिती जाणून घेऊयात। ही भांडी वापरताना थोडीशी काळजी घ्यायची असते, जी तुम्ही अशी घेऊ शकता की एक सपोज तिखट भाजी बनवत आहात तर त्यातच तुम्ही कॉन्स्टंटली तिखट भाजी बनवा, आणि जर भात बनवत असाल तर त्याच्यासाठी त्यामध्येच भात, किंवा मग गोड पदार्थ बनवत असाल तर त्याच्यामध्येच गोड पदार्थ बनवा। जर तुम्ही ते मिक्स केले तर मग थोडा स्मेल येऊ शकतो, किंवा येस त्या भाज्यांना थोडा त्याचा स्मेल येऊ शकतो। सो माझ्याकडे जी भांडी आहे ती मी अशी वापरते। हे जे छोटंसं भांडं आहे ती मी रेग्युलर भातासाठी वापरते। त्याच्यानंतर हे जे भांडं आहे ते मी गोडाचं करायचं असेल तर, किंवा पुरणपोळीसाठी डाळ शिजवायची असेल तर, किंवा आपली लापशी बनवायची असेल तर त्या कारणांसाठी वापरते। आणि हे जे भांडं आहे ते मी तिखट भाज्यांसाठी, अर्थात रस्सा भाजी किंवा जर तिखट पदार्थ बनवायचा आहे तर त्याच्यासाठी मी हे भांडं वापरते। चला तर मंडळी, आज आपण बनवूयात साधा भात किंवा पांढरा भात। सो याच्यासाठी आपल्याला हे मातीचं भांडं गरम करायचंय। याच्या अगोदर मी तुम्हाला प्रमाण सांगते। जर 1 वाटी तांदूळ असेल तर त्याच्या 3 पट पाणी घालायचं, आणि तुम्हाला जसा भात आवडतो त्याप्रमाणे आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करून तुम्हाला हवा तसा भात आपण याच्यामध्ये बनवू शकतो। सो याच्यासाठी आपण घेऊयात, मी याच्यासाठी इथे घेतलेला आहे 1 वाटी तांदूळ। सुरुवातीला आपण हीट चालू करूयात। मीडियम हीट वरती मी चालू केलेला आहे। जसं की मी तुम्हाला सांगितलं, याचं प्रमाण आहे 1 वाटी तांदूळ असेल तर 3 पट पाणी। सो ही जी वाटी घेतली आहे सेम त्याच वाटीने मी याच्यामध्ये 3 पट पाणी घालते। आणि आता आपण हे गरम करायला ठेवू। साधारणतः 4 ते 5 मिनिट लागतात हे गरम व्हायला। सुरुवातीला तुम्ही हा मीडियम हीट वरच ठेवा। ही भांडी जशी इथे कम्फर्टेबल चालतात तशीच अर्थात आपल्या भारतातही गॅसच्या शेगडीवरती ही सुंदर चालतात। गेले 6 वर्षापासून मी भांडी वापरते। सो आपण हे गरम करायला ठेवलेलं आहे। तुम्ही बघू शकता की 5 मिनिटानंतर, एक्झॅक्टली 5 मिनिटानंतर याला हे गरम होईल। गरम म्हणजे बॉईल नाही करायचंय, जस्ट वॉर्म झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकू शकतो। याच्यामध्ये आपण, तुम्हाला हवं असेल याच्यामध्ये आपण ऍड करूयात थोडंसं चवीपुरतं मीठ। तोपर्यंत मी हा तांदूळ धुवून घेते। एक्झॅक्टली 5 मिनिटानंतर हे पाणी गरम होतं। सो याच्यामध्ये ऍड करूयात आपण धुतलेले तांदूळ। भात बनवत असताना एक छोटीशी टीप अशी आहे की तुम्ही जर मीडियम फ्लेमवरती जर तुम्ही भात लावाल तर त्याच्यावरती फेस येत नाही, पण जर तुम्ही फास्ट कराल तो गॅस तर त्याच्यावरती फेस येतो, जसं आपण डाळ शिजवताना फेस येतो तशा टाईपचा। सो तो जरी आला तरी तुम्ही फक्त तो एका चमच्याने किंवा पळीनं रिमूव्ह करायचा, बाकी तो भात प्रॉपर शिजतो।
अशा पद्धतीनं तयार आहे मातीच्या भांड्यातील पौष्टिक भात. तुम्ही हा भात घरी नक्की बनवून पहा, तुम्हालाही तो नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. स्टे हेल्दी अँड स्टे ॲट होम.